विश्वासाची व गुणवत्तेची परंपरा जोपासणारे दर्जेदार अद्यावत आणि भरपूर व्हरायटीज असलेल्या टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमच्याकडे कडप्पा ग्रेनाइट, मार्बोनेट, स्पार्टेक्स, ग्लेस टाइल्स सर्व स्टाइल्स मध्ये उपलब्ध आहेत। तसेच सॅनिटरी वेअर, सिनेटेक्स टॅकी, प्लम्बिंग मटेरियल, PVC, मयूर बंब, CP फिटिंग, पेविंग ब्लॉक, मयूर वॉटर टँक, स्टील, सिमेंटचे होलसेल व रिटेल विक्रेते। तुमच्या घराला सुंदर व परिपूर्ण करण्यासाठी आजच संपर्क करा। प्रत्येक घराशी व घरातल्या प्रत्येकाशी नातं जोडणारं टाइल्सचे भव्य दालन मयूर टाइल्स। आमचा पत्ता कराड रोड, विटा। घाटमाथ्यावर रंगलय महाभारत, सुहास शिंदेंचा अभिमन्यू करण्याचा डाव। खानापूर नगरपंचायतीच्या निवडणुकीचे बिगुल वाजले, ढोल ताशे हलगी तुतारी वाजली, रणशिंग फुंकले गेले, मैदान मारण्यासाठी सर्वांनीच ताकद लावली आहे। खानापूर नगरपंचायतीत माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे आणि आमदार अनिल बाबर गटाची सत्ता होती। यावेळी स्थानिक गटातील कोणाकोणाची युती आघाडी होते याकडे सर्वांचं लक्ष आहे। तालुक्यातल्या पाडापाडीचे राजकारण नवे नाही, हे पाडापाडीचे राजकारण खानापूर नगरपंचायतीतही जोरदार सुरू आहे। घाटमात्याचे नेते म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य सुहास शिंदे पुढे येताना दिसत आहेत, पण असं कुणी नवे नेतृत्व उभे राहू लागले की त्याला संपवण्याची कारस्थानं तालुक्यात सुरू होतात। प्रस्थापित नेते मंडळी आपली जादुई जाळी अशी फेकतात की नव्या नेतृत्वाची भ्रूणहत्या झाल्याशिवाय राहत नाही। सध्या खानापूर नगरपंचायतीच्या निमित्ताने घाटमाथ्यावर असंच महाभारत रंगला आहे। सुहास शिंदे यांचा वेगाने दौडणारा वारू रोखण्यासाठी शह काटशहाचे राजकारण घाटमाथ्यावर सुरू झाले आहे। गतवेळी सुहास शिंदे यांनी खानापूर नगरपंचायतीची सत्ता आपल्याकडे खेचून घेतली, त्यांच्या नेतृत्वाखालील पॅनेलची सत्ता तिथे आली। आता 5 वर्षांनी पुन्हा खानापूर नगरपंचायतीची निवडणूक लागली आहे। या निवडणुकीत सुहास शिंदे यांना रोखण्यासाठी माजी आमदार सदाशिव पाटील यांचा गट, खानापूर मधील राजेंद्र माने यांचा गट आणि बेनापूर मधील आमदार अनिल बाबर यांचा गट खानापुरात एकवटला आहे। खानापुरातला बाबर समर्थकांचा गट या निवडणुकीत सुहास शिंदे यांच्यासोबत लढतो आहे, पण शिंदे यांच्या गावातला बाबर समर्थकांचा गट त्यांच्या विरोधात खानापुरात सक्रिय झाला आहे। विशेष म्हणजे सुहास शिंदे विधानसभेला बाबर यांच्या सोबतच होते, विधानसभेनंतरही ते सतत आमदार बाबर यांच्या सोबत असतात। विविध कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांची उठबस तिकडेच असते। असे असताना आमदार बाबर यांचा गट, माजी आमदार सदाशिव पाटील यांचा गट आणि खानापुरातल्या राजेंद्र माने यांचा गट त्यांच्या विरोधात एकवटला आहे। हे तिन्ही गट एकत्र येऊन सुहास शिंदे यांना खानापूर नगरपंचायत निवडणुकीच्या चक्रव्यूहात घेरण्याचा प्रयत्न करत आहेत। सुहास शिंदे यांनी खानापूर नगरपंचायतीवर वर्चस्व सिद्ध केले तर त्यांचे राजकीय वजन वाढणार आहे नक्की। त्यात ते राज्यमंत्री विश्वजित कदम यांच्या मर्जीतले आहेत। भविष्यातील राजकारणात कदम त्यांना ताकद देऊ शकतात। तालुक्यात काँग्रेसकडून विधानसभेचा चेहरा म्हणून ते पुढे येऊ शकतात। सुहास शिंदेंचा विधानसभेसाठी स्पर्धक म्हणून पुढे येणे आमदार बाबर यांना परवडणार नाही, माजी आमदार सदाशिव पाटलांनाही हे परवडणार नाही। त्यामुळे सुहास शिंदे यांना थांबवण्यासाठी सर्व विरोधक एकवटल्याची खानापूर परिसरात व घाटमाथ्यावर चर्चा सुरू आहे। भारताचे दिवंगत माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयींची एक कविता घाटमाथ्यावरच्या या राजकारणाला तंतोतंत लागू पडते। कौरव कोण, कोण पांडव, टेढा सवाल है, दोनों ओर शकुनी का फैला कुट जाल है। खानापूरच्या स्थानिक राजकारणात सुहास शिंदे यांचा अभिमन्यू करण्याचा प्रयत्न जोरात सुरू आहे, पण या महाभारतात कोण शकुनी, कोण कौरव आणि कोण पांडव आहेत हे येणारा काळच सांगेल।